परफेक्ट अकॅडमी, कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. नमस्कार, मी प्राध्यापक राजाराम परब. मी आलेलो आहे सावंतवाडीच्या आर्या नोवा मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये आणि ॲक्च्युली मी माझ्या फॅमिलीसोबत आलो होतो. रॉकेटरी नावाचा जो चित्रपट प्रदर्शित झाला आहे त्या चित्रपटासाठी मी आलो होतो. आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच, रॉकेटरी या चित्रपटाचा उद्देश फार मोठा आहे. तो एक कमर्शियल मूवी नसून रॉकेटरी हा जो चित्रपट आहे तो डॉक्टर नंबी नारायण यांच्या आयुष्यावर आहे. आणि डॉक्टर नंबी नारायण यांचं कॉन्ट्रीब्युशन हे भारतामध्ये खूप मोठं आहे. तर डॉक्टर नंबी नारायण यांना 94 साली त्यांचं इतकं मोठं कॉन्ट्रीब्युशन असतानाही त्यांना एक देशद्रोही म्हणून त्यांच्यावर ठपका लागला. आणि तो ठपका लागल्यानंतर त्यांचा जो मानसिक शारीरिक छळ आपल्या समाजाकडून झाला, ती आपली खूप मोठी चूक होती. कारण अजूनही भारत खूप पुढे जाऊ शकला असता या आपल्या स्पेसमध्ये, ज्यांनी इस्रोला उभं राहण्यात विक्रम साराभाईंनंतर खूप मोठी मदत केली. त्यांचा आपण छळ केला आणि त्या विषयावर हा मूवी आहे. कारण 2019 साली त्यांना सुप्रीम कोर्टाने निर्दोष मुक्त केलं आणि याशिवाय भारतातला 3रा सर्वोच्च सन्मान पद्मभूषण त्यांना दिला. आणि तो मूवी बघितला पाहिजे, माझ्या विद्यार्थ्यांनी बघितला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आय एम पर्सनली अन एरोनॉटिकल इंजिनियर, सो I have seen this person, I have seen this gentleman personally while I was there in Chennai. सो दुर्दैव असं आहे मित्रांनो की आपल्या सिंधुदुर्गातलं एकमेव जे मल्टिप्लेक्स इथं आहे सावंतवाडीच्या भागामध्ये आर्या नोवा, तर तिथं मी जेव्हा आलो तेव्हा विद्यार्थी किंवा प्रेक्षक कमी असल्याने त्यांना तो शो कॅन्सल करावा लागत होता. त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे साधारण 15 तरी मिनिमम लोक असली पाहिजेत, म्हणून तो शो कॅन्सल करावा लागत होता. या मूवीला 9.3 इतकं चांगलं रेटिंग दिलं गेलं आहे आणि खूप चांगले रिव्ह्यूज सगळ्या मोठमोठ्या लोकांनी दिलेत आणि मस्ट वॉच मूवी आहे. आणि विद्यार्थ्यांनी तर ती बघितलीच पाहिजे की माणसाच्या आयुष्यामध्ये किती स्ट्रगल असतं आणि त्यातनं तो बाहेर पडतो. पण दुर्दैव आपलं असं की ह्याच्यासाठी आपल्याकडे प्रेक्षक नाही आहेत. बाकी इतर जे मसाला मूवीज लागतात त्याच्यासाठी प्रेक्षक आहेत, कारण त्याचं मार्केटिंग मला वाटतं चांगलं होतं. तर ती थिएटरचीही रिस्पॉन्सिबिलिटी होती आणि आपली समाजाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ते झालं पाहिजे होतं. पण मी पर्सनली त्यांना विनंती केली. मी 12:40ला आलो, 12:30ला नाही, 12:40ला आलो आणि विनंती केली. कारण तिथून पुढे साधारण 2 तास 15-20 मिनटाचा मूवी आहे. तो 4च्या आधी संपू शकला असता की मी उरलेली सगळी तिकीटं घेतो, पण तुम्ही हा मूवी चालवा. बिकॉज इट इज फॉर अ कॉज, इट इज नॉट फॉर अ कमर्शियल पर्पज. कारण माझा त्यात काहीच उद्देश नाही. आम्ही 4 लोक आहोत. जर मला 15 तिकीटं घेऊन मूवी बघायचा असेल त्यापेक्षा मला पलीकडे गोव्यात जाऊन किंवा कणकवलीला जाऊन मूवी बघणं परवडेल. पण हा मूवी इतर मुलांनी बघितला पाहिजे, विद्यार्थ्यांनी बघितला पाहिजे, हेच त्याचं कॉज होतं. पण मला ज्या प्रकारे उत्तरं मिळाली, त्यांच्या व्यवस्थापकांनाही मी फोन केला, तिथूनही त्यांच्या अडचणी असतील कमर्शियल मला माहिती आहे, पण त्यांच्याकडून जशी उत्तरं मला मिळाली की तुम्ही येऊन तिकीटही काढाल म्हणून आम्ही मूवी चालू करू असं नाही, तर मला थोडं हे सामाजिक बांधिलकी दाखवणारं वाटलं नाही. म्हणून मी ही बाईट तुमच्याकडे पाठवत आहे. तर होपफुली आपण अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आपल्या समाजासाठी खरोखरच आवश्यक आहेत त्याला फक्त लांबून समर्थन न देता आपणही त्याला सपोर्ट कुठेतरी केला पाहिजे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.